याचा आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बेरीज आणि वजाबाकी या दोन क्रियांची माहिती घेतलेली आहे. आपण सांगितलेलं आहे की गणिताचा तंबू हा चार बांबूंवर उभा असतो. ते चार बांबू कोणते आहेत? बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. तर त्यातला बेरीज आणि वजाबाकी हे दोन बांबू गणिताच्या तंबूचे दोन बांबू आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत आणि आज आपण आपला तिसरा बांबू या तंबूला लावणार आहोत आणि हा तंबू अधिक मजबूत करणार आहोत. कोणता बांबू आहे तो? गुणाकार. कोणती क्रिया आहे? गुणाकार. आता व्यवस्थित समजून घ्या, गुणाकार ही क्रिया बेरीज या क्रियेचंच एक थोडस वेगळं रूप आहे. बेरीज या क्रियेचंच एक थोडस वेगळं रूप म्हणजे गुणाकार आहे. कसं बघा, दोन अधिक दोन अधिक दोन ही संख्या किती वेळा घेतली? दोन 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 ही संख्या आपण तीन वेळा, दोन दोन आणि दोन ही संख्या किती वेळा घेतली? तीन वेळा. आता याची बेरीज किती? बघा, दोन आणि दोन चार आणि दोन सहा. याच्यात तर काही आता कुणालाही अडचण असण्याचं कारण नाही. याच्याच ऐवजी हेच गणित जर असं लिहिलं, बघा, दोन ही संख्या, लक्ष द्या बरं का, दोन ही संख्या तीन वेळा वेळा याला म्हणायचं गुणाकार. दोन ही संख्या तीन वेळा घेतली आणि बेरीज केली थोडक्यात, तर त्याचं उत्तर किती? किंवा दोन ही संख्या तीनदा आली, हे दोन आले आणि अजून दोन आले, तर त्याचं उत्तर किती? तर उत्तर सहा येते, आपल्याला माहिती. मग आता ही गुणाकार ही क्रिया कशी करायची? तर त्याच्याकरता तुम्ही पाढे पाठ केलेले असले पाहिजेत. पाढे जे तयार झालेले आहेत ते सुद्धा बेरीज आणि गुणाकार या क्रियेच्या संबंधानेच तयार झालेले आहेत. तशा अर्थाने ती पेरचेनेच तयार झालेले आहे, परंतु वापर करताना आपण गुणाकार स्वरूपात वापर करतो. म्हणून पाढे कसे तयार करायचे तेही लक्षात घ्यायचं. वाटल्यास गुणाकार ही संपूर्ण क्रिया संपवल्यानंतर मी कुठल्याही संख्येचा पाढा कसा तयार करायचा ते देखील एकदा समजून सांगतो. समजून सगळ्यांना काही अवघड नाही. गुणाकार ही क्रिया कळली की तुम्हाला कुठल्याही संख्येचा पाढा हा तयार करता येईल. आणि मग पाढे कसे तयार करायचे ते कळलं आणि एकदा का तुम्ही पाढे पाठ केले. बरेचसे लोक म्हणतात की पाढे पाठ नसले तरी चालतं, पण फार कमीत कमी म्हणजे कमीत कमी 10 पर्यंतचे तरी पाढे प्रत्येकाचे पाठ पाहिजेतच. आणि गणित चांगलं यायचं असेल तर 20 पर्यंतचे आणि कमाल 30 पर्यंतचे जर पाढे पाठ असतील, जास्तीत जास्त 30 पर्यंतचे जर पाढे पाठ असतील, तर गणिती क्रिया फार झटपट होतात, फार सोप्या होतात आणि शिवाय समजून उमजून होतात. एक वेळ गुणाकार ही क्रिया पाढ्यांशिवाय आपल्याला करता येते, पण पुढे जी क्रिया आपण शिकणार आहोत भागाकार, तर भागाकार ही क्रिया करण्याकरता मात्र आपल्याला पाढे चांगल्या प्रकारे यायला पाहिजेत. त्यामुळं आजचा गृहपाठ, आजचं गृहकार्य पहिल्यांदा लिहून ठेवा. कमीत कमी 10 पर्यंतचे पाढे पाठ करायचे. कमीत कमी 10 पर्यंतचे तरी पाढे हे प्रत्येकाचे पाठ पाहिजेत. जास्त केले खूपच चांगलं आहे. बरेचसे विद्यार्थी करतात, सगळ्यांनी ते पाठ करायचे. मग आता बघा ही क्रिया कशी करायची, तर एकदम सोपं आहे. ज्या संख्येने गुणायचे, बघा वाटलं जात आता तेही सांगतो, ज्या संख्येला गुणायचे तिला म्हणतात गुण्य. ज्या संख्येला गुणायचे त्या संख्येला काय म्हणतात? गुण्य. आणि ज्या संख्येने गुणायचे तिला म्हणतात गुणक. ज्या संख्येने गुणायचे त्याला म्हणतात गुणक. आता याच्यामध्ये मात्र गुणाकाराच्या क्रियेमध्ये संख्या कोणत्याही क्रमाने घेतल्या तरी चालतात. खालची वरवरची खाली घेतली तरी उत्तर तेवढंच येतं, हे लक्षात ठेवायचं. आणि मग आता सोपं आहे, ह्या खालच्या संख्येचा पाढा म्हणायचा आणि कुठपर्यंत म्हणायचा तर इथपर्यंत म्हणायचा. म्हणजे तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन एक तीन, तीन दुने सहा, आणि म्हणून उत्तर आलेलं आहे सहा. इतकी सोपी क्रिया आहे. पाढे जर पाठ असतील तर गुणाकारा इतकी सोपी क्रिया कोणतीही नाही, परंतु त्याच्याकरता आवश्यक गोष्ट काय आहे? तर पाढे पाठ असले पाहिजेत. आता वहीमध्ये लिहून ठेवायचं, गुणाकार म्हणजे बेरजेचे विस्तारित रूप आहे. गुणाकार म्हणजे बेरजेचे विस्तारित रूप आहे. आणि उदाहरण पहिलं म्हणून या ठिकाणी उदाहरण लिहायचा असा शब्द आणि एवढं सगळं लिहून ठेवायचं की दोनाची तीन वेळा बेरीज केली,
याचाच अर्थ दोनाला तीन न गुणलं आणि दोनाला तीन न गुणलं की उत्तर येतं सहा. ज्या संख्येला गुणायचं त्याला म्हणतात गुण्य आणि ज्या संख्येने गुणायचं त्याला म्हणतात गुणाकार गुणक. आणि हे जे उत्तर येते या उत्तराला म्हणतात गुणाकार. अर्थ गुणाकार किती आला तर गुणाकार किती आलेला आहे सहा. तरी खाली जी संख्या आहे उत्तर त्या उत्तरालाच गुणाकार असं म्हणतात. या दोन संख्येचा गुणाकार किती आलेला आहे सहा. अरे असं सगळं वही मध्ये लिहायचं. मी वेळोवेळी सांगितलेलं आहे व्हिडिओ पॉज करायचा आणि मग लिहायचं. आता मी पुसून टाकतो, तुम्ही व्हिडिओ थांबून ते लिखाण करू शकता. आता सोपं आहे बघा दुसरं उदाहरण. आता डायरेक्ट गुणाकार घेऊया आपण. बारा गुणिले चार एकदम सोपं आहे. आता चाराचा पाडा म्हणायचा आपल्या बेरीज वजाबाकीप्रमाणेच. प्रथमतः याला गुणायचं एककाला, नंतर दशकाला, नंतर पुढे आकडे असतील त्याला गुणायचं. सोपी क्रिया. चार दुणे आठ, चार एक चार. उत्तर किती आलेलं आहे अठ्ठेचाळीस. बारा गुणिले चार किती आलं उत्तर अठ्ठेचाळीस. अजून पुढे जाऊया तिसरं उदाहरण. 265 गुणिले आठ करा गुणाकार. अठापंचे चाळीस हच्चे आले चार. अठापंचे चाळीस इथे आला शून्य, हच्चे आले चार. इथे डोक्यावर लिहायचे. आठ सक अठ्ठेचाळीस याच्याकरता पाढेपाठ पाहिजेत. बघा माझे पाढेपाठ असल्यामुळे मी लगेच उत्तर सांगू शकतो. आठ सक अठ्ठेचाळीस असं याच्याकरता पाढेपाठ असणं गरजेचं आहे. आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसामध्ये चार मिळवायचे. अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न, बावन्नाशी दोन, हच्चे आले पाच, आले हच्चे. आठ दुणे सोळा, सोळा आणि पाच एकवीस. आणि उत्तर आलं 2120. हा झाला हातच्याचा गुणाकार. परत एकदा बघूया. अठ्ठ्याचे चाळीस, चाळीसाशी शून्य, हच्चे चार, आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न, बावन्नशी दोन, हच्चे पाच, आठ दुणे सोळा, सोळा आणि पाच एकवीस. उत्तर आलं 2120. पुढे जाऊया. आता काय नाही, आता फक्त सरावच घ्यायचा आहे आपल्याला. उदाहरण चौथं बघा. 763 गुणिले 17 बघा. गुणिले 17 आता बघा. हे उदाहरण मी तुम्हाला दोन प्रकारे करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पाढ्यापाठ असल्याचा काय उपयोग होतो आणि पाढ्यापाठ नसेल तर गणित कसं वाढत. प्रथमतः मी समजून सांगतोय, जर 17 पाढ्यापाठ असेल तर तुम्हाला डायरेक्ट 17 निघून द्यायचं आहे, काही प्रॉब्लेम नाही. बघा कसं गुणायचं. 17 त्रिक 17 17 17 34 17 त्रिक 51. तुमच्याकरता मी पाडा म्हटलं, मला डायरेक्ट सुद्धा सांगता आलं असतं. 17 त्रिक 51 म्हणजे ज्याचा पाडा पाठ आहे तो डायरेक्ट 17 निघुनेल. बघा 17 त्रिक 51, 51शी एक आला, हच्चे किती आलेले आहे पाच आले. 17 सक 102, 17 सक 102. बघा पाडा पाठ असेल तर किती झटपट उदाहरणं आपल्याला सोडवता येतात. 17 सक 102, 102 पाच मिळवायचे. 102 आणि पाच किती झाले 107, 107 आणि हच्चे आलेले आहेत 10. 107 हच्चे आले 10 आणि 17 सक 119, 17 सक 102, 17 7 119, 17 7 119 आणि 119 मध्ये 10 मिळवले 129. आणि उत्तर आलं बघा 12971. उत्तर आलं 12971. आता प्रथमतः तुम्ही या पद्धतीने उदाहरण तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. आता हेच उदाहरण मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने समजून सांगतो कसं ते बघा. प्रथमतः हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचं की 17 पाढापाठ असेल तर उत्तर 12971 अशा पद्धतीने आपण काढलेलं आहे. आता बघा, जर पाढापाठ नसेल तर कसं गुणाकार करायचं. केव्हा आपण पाढे जास्तीत जास्त 30 पाठ करतो, मग समजा 30 पुढचा आकडा आला तर मग कसं गुणायचं त्याच्याकरता इथे ही पद्धत समजून सांगतो. तर प्रथम हा जो गुणक आहे ज्याने गुणायचं त्याला काय म्हणतोय आपण गुणक. तर या गुणक संख्येतल्या एककाने आधी गुणायचं. एकच सांचा अंक, एकच सांचा अंक कोणता आहे यातला सात. पहिल्यांदा या साताने गुणायचं फक्त. बघा मग आता पटपट करूया आपण. 7 त्रिक 21, 21 अशी 1, हच्चे आले 2. 7 सख 42, 42 आणि 2 44, हच्चे आले 4. 7 साती 49, 49 आणि 4 53. म्हणजे पहिला गुणाकार आला
5341 बरोबर, सातने गुणल्यानंतर हा गुणाकार आला 5341। आता गुणायचं या दशकातल्या एकाने, कशाने गुणायचे? दशकातल्या एकाने। मग आता दशकातल्या एकाने गुणताना हा दशक स्थानाचा अंक असल्यामुळे इथे एक शून्य द्यायचा बरं का, प्रथमता त्या एकच स्थानी काय करायचं, एक शून्य द्यायचा, म्हणजे आपोआप जो गुणाकार आहे तो दशकापासून सुरू होतो आणि सरळ या दशकाच्या अंकाने गुणायचं आणि याच्या पुढे अंक आला तर त्याच पद्धतीने गुणायचं। पुढे पुढे आपण घेऊ, भरपूर सराव घेऊयाचा। आता दशक स्थानी अंक आहे बघा एक, दशक स्थानी कोणता अंक आहे एक, तर आता लक्षात ठेवायचं आपण पाढे बे पासून पाठ केले का, तर एकचा काही पाढा होत नाही। होत नाही म्हणजे काय, तर एकाने कोणत्याही संख्येला गुणलं की उत्तर तीच संख्या येते, हे वाक्य सुद्धा वैत लिहून ठेवायला ठेवलं पाहिजे। एकने कोणत्याही संख्येला गुणले तर उत्तर तीच संख्या येते, एकने कोणत्याही संख्येला गुणले तरी उत्तर तीच संख्या येते। लक्षात आले, म्हणजे बघा एक तीन तीन, एक सख सहा, एक सात सात, त्याच संख्या येणार म्हणून मग इथे येणार बघा एक तीन तीन, एक सख सात सहा आणि एक सात सात। आणि आता या दोन अंकांची बेरीज करायची, या दोन अंकांची काय करायची बेरीज, आणि मग बघा एकाशी एक सात चार आणि तीन सात, सहा आणि तीन नऊ, सात आणि पाच बारा, उत्तर परत आलंय बघा 12971। पण उदाहरण मोठं झालं, उदाहरण थोडंसं लांब झालं, आहे की नाही, त्याची लांबी वाढली। मग जर पाढापाठ असेल तर तुम्हाला उदाहरणं डायरेक्ट सोडवता येते आणि पाढापाठ नसेल तर मात्र तुम्हाला या पद्धतीने उदाहरणं सोडवता येतात, किंवा गुणक अंक मोठा असेल तीच अपेक्षा तर तुम्हाला हीच पद्धत वापरावी लागेल। अशा पद्धतीनं गुणाकार ही क्रिया करायची असते। आपण अधिक सराव घेऊया, मला वाटतं दोन्ही गोष्टी कळल्या असतील, अधिक सराव घेऊ कारण आणखी काही गोष्टी छोट्या छोट्या तुम्हाला माहीत पण होतील त्याच्यातून। तर पाचवं उदाहरण बघा, उदाहरण क्रमांक पाच। आता बघा थोडस वेगळं उदाहरण घेतो, 2068 गुणिले 26, 2068 गुणिले 26। मग आता साधी सोपी गोष्ट आहे, गुणक अंक 26 आहे त्याच्यामुळे आपल्याला 26 पाढा म्हणावा लागेल, कितीचा पाढा म्हणावा लागेल आपल्याला 26। मग 26 8, तर पाठ असलं पाहिजे, जर 26 पाठ येत असेल तर आपलं पाठ असेल, नसेल येत तर आपल्याला म्हणत पण 26 21 26 22 52 अशा पद्धतीने सुद्धा पाढा म्हणता येईल आणि उत्तरापर्यंत जाता येईल। आणि नसेल ते काहीच येत नसेल तर मग अशी सांगितल्याप्रमाणे आधी 6 गुणायचं, मग खाली दशकाचा शून्य द्यायचा, मग 2 गुणायचं, दोन्ही संख्यांची बेरीज करायची, अशा पद्धतीनं आपल्याला उदाहरण सोडवता येतं। आता मी डायरेक्ट 26 पाढ्यानं हे गुणाकार हा गुणाकार घेणार आहे। 26 8 208, 26 8 किती होतात 208। तुम्ही अंकलिपी उघडायची आणि त्याच्यामध्ये बघायचं मी सांगितलेला आकडा बरोबर आहे का, चुकून एखादा माझा आकडा बोलता बोलता चुकू शकतो, शक्यतो चुकणार नाही पण चुकू शकतो एखादा, तर तुम्ही चेक करून बघायचं। 26 8 208, 208 किती आलेले आहेत 8, 208 म्हणून इथे हातचा आलेला आहे 20, किती हातचा आलेला आहे 20। आता 26 सख होतात 156, 26 सख 156, 156 मध्ये 20 हातचे मिळवायचे, 156 आणि 20 उत्तर आलेले 176, 176 ची इथे आलेला आहे 6 आणि हातचा किती आलेला आहे 17, हातचा किती आला 17। आता हे उदाहरण मी खरं या क्रिये करता घेतलेलं आहे तुमचं। 26 0 26 0 किती, तर 26 0 0, 26 1 असत तर 26 उत्तर आलं असत, पण शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं किंवा शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं तरी उत्तर शून्यच येतं। ह्या गुणाकाराचा फार महत्वाचा नियम लक्षात ठेवायचा, बघा वहीमध्ये लिहून ठेवायचं, शून्याने कोणत्याही संख्येला गुणले किंवा शून्याला कोणत्याही संख्येने गुणले
तरी उत्तर शून्य येते। शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं किंवा शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं तरी उत्तर शून्यच येते। म्हणून 2600 आणि त्याच्यामध्ये 17 मिळवायची, मग 0 अधिक 17 काही प्रॉब्लेम नाही। 0 अधिक 17 किती होणार आहे? 17 होणार आहे। 1707 हाचाला 1 आणि मग 2652 52 आणि 1 उत्तर आलेलं आहे 53 आणि मग फायनल उत्तर आलेलं आहे 53768 उत्तर आलेलं आहे 53768। आता तुम्ही सरावा करता हे उदाहरण असे सोडून बघू शकता। 6 ने गुणायचा आधी तो काहीतरी गुणाकार येईल, मग खाली 0 द्यायचा, मग 2 ने गुणायचं आणि दोघांची बेरीज करायची। त्या प्रकारची उदाहरणं मी आधी पुढे घेतो, परंतु तुम्ही दोन्ही पद्धतीने जास्तीत जास्त याचा सराव करायचा आहे। आता गुणाकार ही क्रिया, तिचे गुणधर्म सगळं समजून सांगितलेलं आहे, त्यामुळं आता याच्यामध्ये काहीही तुम्हाला अडचण असण्याचं कारण नाही। मोठे मोठे गुणाकार सुद्धा आता तुम्हाला सोडवता यायला हरकत नाही। पुढचं उदाहरण काय क्रमांक असेल तो, आता आपण 30 आतलेच गुणक घेतले होते, आता एक थोडा मोठा गुणक घेऊया आपण। समजा 4529 गुणिले 43, 4529 गुणिले 43। आता गणिताचा जर व्यवस्थित अभ्यास असेल तर या मोठ्याही अंकाचे पाढे तयार करता येतात, बरं का? मोठ्या मोठ्या अंकाचे सुद्धा पाढे मनातली मनात झटपट तयार करता येतात आणि डायरेक्ट या गुणकाने सुद्धा गुणता येतं। पण आता आपला व्हिडिओवरती क्लास चालू असल्यामुळं मी त्या पद्धतीनं सांगत नाही तुम्हाला। 43 जणू काही मला किंवा तुम्हाला आपल्याला कोणालाही तो पाढा येत नाही असं समजूनच आता आपण हे उदाहरण सोडवूया, अन्यथा 43 पाढा सुद्धा तयार करता येतो। प्रत्यक्ष जेव्हा आपला वर्ग भरेल त्यावेळेला मी 43 पाढा कसा तयार करायचा मनातली मनात सुद्धा तेही समजून सांगेल, परंतु आता इथे आपण आपल्याला 43 पाढा येत नाही असं समजून याचं उत्तर काढूया। बघा 43 उत्तरचा पाढा आपल्याला येत नाही, म्हणून पहिल्यांदा 3 गुणायचं। 9 3 27 27 7 4 2 3 2 6 6 2 8 हत्सा वगैरे आलेला नाही, 3 5 15 हत्साला 1 3 4 12 12 13 पहिला गुणाकार आला 13587। मग या ठिकाणी द्यायचं 10, मग गुणायचं 4 4 9 36 36 6 हाचाला 3, तो हाचा इथं वरती द्यायचा आणखी चालतं, काही फरक पडत नाही। फक्त आता लक्षात घ्यायचं की हा हाचा वरती आहे। 4 9 36 5 3 4 5 20 20 आणि हे 3 23 कळले, 4 5 20 20 आणि हे 3 हातचे होते 23 23 8 3 हाताला 2 वरच्या तोडीमध्ये देऊया, 4 4 16 16 आणि हा 2 16 2 18 आणि मग या 2 अंकांची काय करायची? बेरीज करायची। 7 7 8 6 48 बेरीज करतोय आपण यांची, 8 आणि 6 14 8 आणि 6 14 हाताला 1 5 आणि 3 8 8 1 9 8 आणि 3 11 हाताला 1 1 1 1 बेरीज आली 3 उत्तर आलं 31947। अशा पद्धतीनं गुणाकार ही क्रिया आपल्याला करता येते। तर मला वाटतं गुणाकार ही क्रिया कशी करायची हे बहुतेकांना समजलं असेल। बघा 43 पाढ्याने गणित कसं होते हे सुद्धा मी थोडक्यात इथं तोंडी समजून सांगतो, ज्यांना समजेल त्यांनी समजून घ्यायचं। 43 पाढा ठीक आहे, या व्हिडिओला काही लांबी ठरलेल्या असतात, त्यामुळे आपण हा भाग इथेच थांबूयात।